विलास पांडुरंगमुळे शिवसेना रावेर लोकसभा मतदार संघाचं संकट आहे। मी आज रोजी आपणाला सांगतो आहे, नारायण राणे यांना केंद्राने जे पद दिलं आहे त्याचा विचार काय केला आहे हे मला समजत नाही पहिल्यांदा। कारण नारायण राणेसारखा माणूस हा कोणाला होऊ शकलेला नाही। आमच्या साहेबांनी त्याला एवढं मोठ्या कोंबडी चोर होता तो त्याला एवढ्या मोठ्या पदावर नेऊन बसवलं। साहेब नसते तर त्याचा कधीचा एन्काउंटर झाला असता। आणि भाजपला असं वाटतंय की कोकणामध्ये शिवसेना जबरदस्त आहेच, शिवसेना प्रत्येक भागात आहे, काही ठिकाणी दाबल्या गेलेली आहे थोडीफार, काही ठिकाणी फॉर्ममध्ये आहे, जोरात काम करते आहे। त्याचा अर्थ असा नाही कोकणामध्ये की नारायण राणेला पद दिल्यामुळे शिवसेना दबणार आहे। शिवसैनिक हा दबणारा नाही आहे, शिवसैनिक अजून जोमाने काम करणार आहे। व नारायण राणेसारखे असे कोणाला कितीही पदं दिले भाजपने आणि पुढच्या रणनीती आखायचा प्रयत्न केला असेल तरी शिवसेना त्याला जुंपणार नाही, एवढं मी स्पष्ट सांगू इच्छितो। जय हिंद, जय महाराष्ट्र।